गुरु गोविंद दोनों खड़े काके लागो पाए, बलिहारी गुरु अपने गोविंद दीजो बताए, भजोरे भैया राम गोविंद हरे। या कबीरजींच्या दोह्यामध्ये सांगितलं आहे, गुरु म्हणजे ज्ञानाचा अपरंपर सागर आहे, गुरु हे एक तत्व आहे, गुरु ही एक निष्ठा आहे, आणि त्यांना पूजण्याचा दिवस म्हणजे व्यासपौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा। तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण खास बातचीत करणार आहोत पुण्यातील ख्यातनाम नृत्यांगना रुजुताताई सोमण यांच्याशी आणि पुण्यातील ख्यातनाम गायिका सुजाताताई सोमण यांच्याशी। त्यांचं एक वेगळंच नातं आहे, ते आपण पोलीसनामाच्या मंचावर जाणून घेऊयात। तत्पूर्वी तुमच्या दोघींचं पोलीसनामाच्या खास बातचीत या कार्यक्रमामध्ये स्वागत। नमस्कार, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमचं एक्झॅक्टली नातं काय आहे, काय सांगाल? नातं सांगायचं तर खरंच ने तसं सासूबाई आहेत त्या माझ्या, आणि तितक्याच माझी आई पण म्हणेन मी त्यांना, कारण लग्न झाल्यावर त्यांनीच माझा खूप सांभाळ केला आहे, अजूनही करत आहेत, आणि त्याही माझ्या गुरुस्थानी आहेत तितक्याच, आणि खूप सांभाळून घेतात आम्हाला। आणि हे जे काही आम्ही आता मी माझं करिअर करू शकते आहे नृत्यामध्ये, आणि त्याचा खूपच मोठा पाठिंबा, खूप मोठा सपोर्ट मला त्यांच्याकडनं कायमच मिळतो आहे, आणि त्याच्यामुळेच हे केवळ शक्य आहे। तुमचं नृत्याचं प्रशिक्षण आणि प्रवास कोणाकडे झाला, त्याविषयी काय सांगाल? मी गुरुपंडिता रोहिणी भाटे यांच्याकडे लहानपणापासून शिकत आहे, आणि त्याचं श्रेय मी माझ्या आईला देईन, आणि मुख्य माझ्या आईवडिलांना पण नमन, कारण ते पहिले गुरु आहेत आपले, आई आणि वडील कायमच, आणि त्यांना आवड होती म्हणून मला त्यांनी रोहिणीताईंकडे मला नृत्य शिकण्यासाठी त्यांनी माझं तिथे शिक्षण सुरू केलं, आणि मी कधीच थांबले नाही, ते सतत चालू राहिलं। तर आम्ही खूप लांब राहायचो, पण तरीही कधीच काही आम्हाला कुठलं त्यामध्ये कष्ट वाटले नाहीत, कायम आनंदाने म्हणजे शिकत राहिले। आणि मुख्य त्यांचा खूपच त्यांना आवड होती, कारण लहानपणी आपल्याला कळत नाही कधीच, पण नंतर मला ती कशी काय आवड लागली आणि मी त्याच्यातच समरस होऊन गेले, मलाही कळलं नाही, आणि आता मी पूर्णपणे नृत्यामध्येच आहे। ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे, पोलीसनामाच्या मंचावर तुमचं स्वागत आहे, तर गुरु याविषयी काय सांगाल, तुमची गुरूंची व्याख्या काय आहे? माझी गुरुची व्याख्या म्हणजे मी तर म्हणेन की जो आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो तो गुरु आहे। आता तू म्हटलंस त्याच्यामध्ये, त्या कबीरच्या दोह्यामध्ये गुरुला देवाच्या बरोबरीने महत्त्वाचं असं दिलेलं आहे, मग ते कुठल्याही प्रकारचं ज्ञान असं नाही। साधं मुंगीलच्याकडनं सुद्धा आपण शिकतो असं म्हटलं जातं, तेव्हा ज्याच्याकडनं आपल्याला ज्ञान मिळतं, आणि आमच्याकडे ज्ञानाचा सागर नाही आहे, ज्ञानसागर इतका महान आहे, त्याच्यातला एक थेंबसुद्धा आम्हाला ती कला किंवा ते ज्ञान प्राप्त झालेलं नाही आहे, पण जे जे आपण असी ठावे ते दुसऱ्यासी दावावे असं करून आम्ही, विशेषतः मी असं हे ठरवलं की जे काही माहिती असू दे, मग ते गाण्यातलं असू दे, एखाद्या भाषेसंबंधातलं असू दे, कुठल्याही विचाराच्या संबंधात असू दे, दुसऱ्याला सांगत राहायचं।